तर ऐकण्याचं चाचणी किंवा हिअरिंग टेस्ट जे आपण म्हणतो, ते करण्याकरता एक टेस्ट बॅटरी अप्रोच असतं जे आपल्याला लागतं. तर त्यामध्ये सर्वप्रथम एक क्वेशनेअर मिळतं तुम्हाला. एक केस हिस्ट्री फॉर्म असतं. त्यामध्ये काही क्वेशन्स असतात, वेदर तुमच्या कानातून पाणी वगैरे येतंय की नाही? किंवा तुमचं कान दुखतंय किंवा तुम्हाला हिअरिंग लॉस किती वर्षापासून, किती दिवसापासून आहे, त्या क्वेशनेअर तुम्हाला मेन्शन करावं लागतं. आणि टेस्ट बॅटरी अप्रोचमध्ये स्टार्टिंग वी इनिशिएट विथ ऑटोस्कोपिक एक्झामिनेशन म्हणजे कानामध्ये तुमचे लाईटला टाकून एक छोटे इन्स्ट्रुमेंट जातो आणि ते आपण पाहतो, की तुमच्या कानामध्ये काही कचरा वगैरे आहे की नाही किंवा तुमच्या कानामध्ये काही इन्फेक्शन आहे किंवा कानामधून पाणी वगैरे येतंय ते आपण टेस्ट करतो. सो दॅट्स द फर्स्ट टेस्ट वी स्टार्ट विथ. इट्स ऑटोस्कोपिक एक्झामिनेशन. त्याच्यानंतर आपण पी-ऑटोन ऑडिओमेट्री असा एक टेस्ट करतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला साउंड ट्रीटेड रूममध्ये घेऊन जाऊन त्याच्यामध्ये तुम्हाला कानावर हेडफोन्स टाकून तुमचं राईट आणि लेफ्ट टेस्ट हिअरिंग दोन्ही कानाचं आपण टेस्ट करतो. सो दॅट्स अनदर टेस्ट. आणि त्याच्यानंतर दोन्ही कानाचं टेस्ट केल्यानंतर बोन कंडक्शन पण केलं जातं. अगेन त्याच साउंड ट्रीटेड रूममध्ये केलं जातं. त्यानंतर आपण ट्युनिंग फॉर्क टेस्ट, TFT ज्याला म्हणतो, ती पण एक टेस्ट करतो. ते सगळं केल्यानंतर आपल्याला क्लिअर डायग्नोसिस मिळतं, की तुमच्या राईट आणि लेफ्ट कानामध्ये काय, किती पर्सेंटेजचं ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे, काय टाइपचं प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावर आपण उपाय करतो. कान से जुड़ी हुई कोई भी समस्या है या सुनने के लिए कोई भी समस्या है, तो आप ओरल हियरिंग केयर में अवश्य आइए